सावर्डेचा कॅप्टन मागचं पुढे येऊचा साऊथ गोवा लक्ष्मण गौडा दोन्ही कॅप्टन मागच्या पुढे येऊचे दोन्ही कॅप्टनाकडे मागच्या पुढे येऊचे साऊथ गोवा टीम लक्ष्मण गौडा सगळ्यांनी रिलीज करून देऊचे Yes, Tommy. Okay, very good. Sir, that's the official. मध्ये किती घेतो आम्ही तुम्हीच दिला आम्ही वयता रे आमकां काढून आम तू सांगपी कोण याच्यानंतर डॉक्टर प्रमोद चव्हाण बॅडमिंटन कोटा घेतले आपल्या सगळ्यांकडे रॉकेट बॅडमिंटन कोटा सगळ्यांनी होते सर फोटो क्लिक करू प्रमोद चव्हाण बॅडमिंटन कोटा फोटो क्लिक करतो एनर्जेटिक फाईट एक सगळ्यांना तुझी विजयवाया युवा कोणत्या ऑर्गनाईज केल्या या कबड्डीमध्ये आमच्या विजयवाया युवा कोणत्याचे नॅशनल प्रेसिडेंट तेजस्वी सूर्या भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आमचे सदानंद शेठ कानवडे उपमुख्यमंत्री बाबू कवळेकर तो सगळ्यांचा जोश डॉक्टर प्रमोद सावंत तसेच नॅशनल प्रेसिडेंट भारतीय जनता युवा मोर्चाचे तेजस्वी सूर्या गोवा प्रदेश अध्यक्ष सनातन शेठ तानावडे तसेच युवा मोर्चाचे अध्यक्ष सगळ्या आमदारांना विनंती करता की त्यांच्या आधी खुर्चीवर बसका घ्यायची कोटार कोण कोटार कोणी व्हायचे नो डायरेक्ट सुरू कर मला आमच्यामध्ये असा गोवा राज्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत सर तसेच आमचे भारतीय जनता युवा मोर्चाचे नॅशनल प्रेसिडेंट तेजस्वी सूर्या आम्हाला दोघांकडे की त्यांच्यानी बॅडमिंटन कोर्ट घ्यायचे आम्हाला डॉक्टर प्रमोद सावंत त्यांच्यानी बॅडमिंटन कोर्ट घ्यायचे मॅच जातली बॅडमिंटन ती अर्जुन चव्हाण आणि मोहम्मद नदा आम्हाला दोन्ही प्लेयर्सांकडे त्यांच्यानी भिजून येऊचे आता डॉक्टर प्रमोद सावंत यांच्याकडे की त्यांच्यानी टॉस उडवचो मॅच जी जातली बॅडमिंटन ती अर्जुन चव्हाण आणि मोहम्मद नदाफ रेफरी असतलो साहिश गोसावी टॉस उडयल्लो आसा इट्स अ टेल त्याच्या पहिली एक मॅच राज्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत आणि नॅशनल प्रेसिडेंट तेजस्वी सूर्या हांगासर खेळटले मागता सगळ्यांनी कोण मातसो खाली करचो
बॅडमिंटन कोर्ट मातसो खाली करचो प्लीज सगळे रिक्वेस्ट करता बॅडमिंटन कोर्ट मातसो खाली करचो एक पॉइंट करतलो सेवन फोटो क्लिक कर मध्ये 2-0 सर मध्ये आता 3-0 थोड्याच वेळान हांगासर सीएम तसेच MLA वर्सीस BJYM 11 फुटबॉल मॅच जातली मागता सगळ्यांकडे की रोखडीच तुम्ही थंय उपस्थिती लावची सॉरी थोड्याच वेळान सगळ्यांकडे मागता की त्यांच्यानी उपस्थिती फुटबॉल ग्राउंड असा त्या ग्राउंडार सगळ्यांनी आपली उपस्थिती लावची रोखडीच आमकां मॅच पळोवपाक मेळटली फुटबॉल मॅच जी जातली मारलो मॅच आवडटाले सगळे ताळयो मारल्यार काय हरकत नाही एकदम मोठे ताळयो झाले आता हांगासर बॅडमिंटन मॅच पळोवपाक मेळटली ती अर्जुन चव्हाण आणि मोहम्मद नदाफ याच्यामध्ये आणि रोखडेच सगळ्यांकडे मागता की फुटबॉल ग्राउंडार सगळ्यांनी आपली उपस्थिती लावची सीएम वर्सेस युवा मोर्चा हांगासर मॅच पळोवपाक मेळटली मागता सगळ्यांकडे फुटबॉल ग्राउंडार तुम्ही उपस्थिती लावची देव बरें करूं खबर ना ममतेच्या तुझ्या सकाळचे और व्हिडिओ कोयता मायकलची माहिती सांगता बरं ओके भाई येता ते बाजू आणि भाई दुसऱ्याचा सांग ना साईड ये जाना जाणार कशी वाट मागे नसतं मिळतं की वाट मागच्या साडी जाऊ मासे फाटी रा मासे फाटी रा आणि आम्ही किती करतात राम रे बस ते हा रे
सर तुम्ही बघा दिसतात ना बरं मला मातशे फोटो दिया थोडे Just one picture. One picture. सर पुढे जावा सर ओके अरे